उपवासाचा दुसरा पदार्थ शाबू तांदळाचे बॉल्स. तुम्ही याला शाबू तांदळाचे वडेही म्हणू शकता. अगदी बिना तेलाचे म्हटले तरी चालेल, अगदी कमी तेलकट. रात्रभर भिजवलेला शाबू तांदूळ घेतला आणि 2 छान मोठे असे उकडलेले बटाटे घेतले. बटाटे मी इथं किसून घेते, तुम्ही हातानं स्मॅश करून घेतलं तरीही चालेल. छान असे मऊसूद उकडलेले बटाटे घ्यायचे, जेणेकरून बटाटा कच्चा राहतो. आणि आपल्याला छान खरपूस असं तळून घ्यायचं. तळून नाही, काय करायचं ते मी पुढे सांगते. त्या अगोदर याच्यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, शेंगदाण्याचा कूट आणि सगळ्यात पहिलं मी मिरची ठेचून घातली आणि एक अर्ध लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण आपल्याला हातानं एकत्र करून घ्यायचं. हातानं सगळं एकजीव करत आपल्याला हे मळून घ्यायचं. नवरात्रीचे उपवास म्हटलं की अगदी 9 दिवसाचे उपवास असतात, तर रोज रोज काय करायचं हा प्रश्न पडतो. अशासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. छान छान व्हिडिओज तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. या पद्धतीनं हातावरतीच आपल्याला या शाबू तांदळाचे छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घ्यायचे. वडा जेव्हा करतो तेव्हा आपण थोडासा चपटा करतो, पण हे गोलच ठेवलं, कारण यांना या आप्पे पात्रामध्ये आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं. अगदी कमी तेल टाकलं आहे, म्हणजे तळायला जितकं तेल लागेल त्याच्यापेक्षा खूपच कमी. आणि हे अजिबात तेलकट होत नाही. तेल थोडंसं तापलं की एक एक बॉल छान असा आपल्याला आप्पे पात्रामध्ये ठेवून घ्यायचा. आणि आप्पे पात्रामध्ये ठेवल्यानंतर याला झाकून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची, जेणेकरून आतपर्यंत आपला सगळा शाबू तांदूळ आणि बटाटा दोन्ही छान असं शिजून निघतं. आता या पद्धतीने मी झाकून ठेवत आहे. एक 2-3 मिनटं झाकलं की पुन्हा झाकण काढायचं आणि हे पलटी मारून घ्यायचं. असेच हे पलटी मारत मारत आपल्याला सगळ्या बाजूनी छान खरपूस सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे. आता शाबू तांदळाचे वडे जे असतात ते फारच तेलकट होतात आणि बऱ्याचदा बनवताना तेलामध्ये फुटतातच. पण तसं न होता छान शाबू तांदळाचे वडे कसे बनवायचे त्यासाठीही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच व्हिडिओ येणार आहे. आणि या पद्धतीनं जर बॉल्स कराल तर हे कमी तेलकट होतात, शिवाय बनवायलाही अगदी सोपे आहेत आणि शाबू तांदळाच्या वड्यापेक्षाही जरा 1 पाऊल जास्त खरपूस आणि टेस्टी बनतात. तेव्हा हे वडे एकदा नक्की ट्राय करून बघा आणि जर ट्राय केलेच तर कसे बनलेत हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आता दुसऱ्या बाजूनी पलटून घेतल्यानंतरही आपल्याला पुन्हा वाफ काढून घ्यायची. असंच आपल्याला एक 5 ते 7 मिनिटात हे वडे बनवून तयार होतात. या पद्धतीनं शाबू तांदळाचे बॉल्स एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमची एखादी छानशी कमेंटही नक्की करा. आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी खूप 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 धन्यवाद. पण व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करून घ्या. धन्यवाद.